नमस्कार. साधना झोमन्स रेसिपीज मराठीमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत. आज आपण बनवणार आहोत शेवग्याच्या शेंगांची आमटी. ती खूपच चविष्ट असते. या पद्धतीने बनवलेली शेवग्याच्या शेंगांची आमटी तुम्ही पुन्हा पुन्हा बनवाल. चला तर मग बनवूया शेवग्याच्या शेंगांची आमटी किंवा भाजी. शेवग्याच्या शेंगांची भाजी करण्यासाठी 5 मध्यम आकाराच्या शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे. त्या 3 इंच इतक्या लांबीच्या कट करून त्याची या पद्धतीने साल काढलेली आहे. अगदी हाताने काढता येते सहज. या पद्धतीने सर्व शेंगांची साल काढून घेतलेली आहे. सर्वप्रथम आपण शेवग्याच्या शेंगा उकडून घेणार आहोत. त्यासाठी 2 ग्लास पाणी घेतले मी पातेल्यात. चवीनुसार मीठ टाकून घेणार आहोत आणि शेवग्याच्या शेंगा शेवग्याच्या शेंगांना आपण 7 मिनिटे उकडून घेणार आहोत. त्यावरती झाकण ठेवूया. 7 मिनिटे झालेली. बघूया आपल्या शेवग्याच्या शेंगा शिजल्या की नाही. खूप ओव्हर कुक पण नाही करायचे आहे. बघू शकता. शेंगा काढून ठेवणार आहोत. हे पाणी सुद्धा आपण भाजीला वापरणार आहोत. शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवण्यासाठी कढईमध्ये 2 मोठे चमच तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाले आहे. त्यात 1 चमचा जिरं टाकणार आहोत. जिरं चांगलं फुलल्यानंतर 7-8 कढीपत्त्याची पाने, 5 मोठे चमचे किसलेले सुके खोबरे, 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं तिघांना एकत्रच ग्राइंड केलेले त्यात टाकूया. एक मिनिटे चांगलं परतवून घेऊया. एक मिनिटे चांगलं परतवून घेतलेलं आहे. मस्त वास येतोय. आता आपण त्यात हिंग टाकणार आहोत. 1 छोटा चमचा हळद पावडर, 1 चमचा धनेपूड, 1 चमचा बेसन भाजून घेतलेले आहे, 2 मोठे चमचे लाल मिरची पावडर. चांगले मिक्स करून घेऊया. सर्व चांगले मिक्स करून झाल्यानंतर उकडलेल्या शेवग्याच्या शेंगा त्या पण चांगल्या मिक्स करून घेऊया. एक चमचा गरम मसाला, सोबतच आपण शेवग्याच्या शेंगा उकडलेल्या होत्या ते पाणी, कन्सिस्टन्सी बघून टाकणार आहोत. भाजीला उकळी आलेली आहे. त्यात आपण थोडंसं मीठ टाकणार आहोत, कारण शेवग्याच्या शेंगा उकडताना आपण मीठ टाकलेलं आहे. पाच ते 7 मिनिटे अशाच आपण शिजून घेणार आहोत, कारण की शेवग्याच्या शेंगा आपण अगोदर उकडून घेतलेले आहे. 7 मिनिटे चांगले उकळवून घेतलेले शेवग्याच्या शेंगांची रस्सा आमटीला 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकणार आहोत. ऑप्शनल आहे. 3 ते 4 मिनिटे पुन्हा शिजवून घेऊया मंद आचेवर. ही शेवग्याच्या शेंगांची रस्सा भाजी ज्वारीची किंवा बाजरीच्या भाकरी सोबत अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करा.
आपली शेवग्याची गरमागरम रस्सा आमटी भाजी तयार आहे। त्यात आता टाकणार आहोत बारीक कट केलेली कोथिंबीर। तुम्ही बघू शकता भाजीचा कलर, टेक्स्चर, कन्सिस्टन्सी